नमस्कार. मी प्रज्ञा. पाऊस पडायची वाट जसं मोरही बघतो, चातकही पक्षी बघतो, तसं कळत-नकळत आपणही बघत असतो. माझ्या या कवितेचं नाव आहे शिडकावा. भर उन्हात वारा सुटला होता. वावटळीचा इशारा दिला होता. पावसाचे लांब लांब थेंब पडत होते. थेंब जमिनीवर पडण्याच्या आतच त्यांची वाफ होत होती. अंगावर थेंब पडताच आल्हादलेल्या मनाला कुठेतरी वाटलं की थोडा काळ का होईना पाऊस पडेल आता. पण काही वेगळंच घडलं आणि तेच ह्या कवितेत साकारलंय. तापलेल्या मातीला गरज होती शिडकाव्याची. तापलेल्या मातीला गरज होती शिडकाव्याची. उन्हाच्या दाहानंतर अंतर्बाह्य गारव्याची. उन्हाच्या दाहानंतर अंतर्बाह्य गारव्याची. आणि अचानक वारा सुटला. वावटळीने इशारा दिला. एकाच ढगाने सूर्य झाकला. भर उन्हात पाऊस थेंबाळला. एकाच ढगाने सूर्य झाकला. भर उन्हात पाऊस थेंबाळला. खूपच अंतरावर 4 थेंब पडले. खूपच अंतरावर 4 थेंब पडले. जमिनीवर टेकण्यापूर्वीच वाफ होऊन उडून गेले. जमिनीवर टेकण्यापूर्वीच वाफ होऊन उडून गेले. वाटत होते मिनिटभर तरी गारवा येईल धरणीवरी. मृद्गंधाचीही होईल फवारणी. माती सुखावेल शिडकाव्यानी. पण काय, 5 मिनिटे ऋतू पालटून पळून गेला तापट ठेवून. उन्हाळी दाह शिल्लक ठेवून. परतीची आस लावून. असा हा पावसाचा अक्षरशः शिडकावाच होता आणि त्यावरून सुचलेली ही कविता होती. कशी वाटली तुम्हाला? आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.